मये मतदारसंघाच्या मावळिंगे गावाबद्दल एक बातमी आज सगळ्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालेली आहे। ती बातमी सांगते की मुख्यमंत्री प्रमोद सावंत आणि प्रवीण झाटिये जे या मतदारसंघाचे आमदार आहेत, या भागात भेटीला गेले असता लोकांनी संघर्ष केला, लोकांनी त्यांना प्रश्न विचारले, प्रश्नांचा भडीमार केला। त्यांचे अनेक प्रश्न आहेत। मये स्थलांतरितांचा प्रश्न आहे, कस्टोडियन प्रॉपर्टी असल्यामुळे तिथं स्थानिकांना जमिनीचे अधिकार मिळत नाहीत। या संदर्भात सरकारने एक कायदा पास केलेला आहे, पण त्याची अंमलबजावणी होत नाही आहे, कारण हा आंतरराष्ट्रीय कायदा आहे। दुसऱ्या बाजूला एक महत्त्वाचा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे, तो असा आहे की गावातील लोकांना रोजगार मिळत नाही, आणि रोजगार जेव्हा ते लोक म्हणतात तेव्हा सरकारी नोकऱ्या हा महत्त्वाचा इश्यू असतो। आणि या भागात जेव्हा एखादी वेकन्सीज तयार होते तेव्हा बाहेरचे लोक तिथे पाठवले जातात, असा लोकांचा आक्षेप आहे। आणि त्याला खरंच म्हणजे त्याच्यामध्ये सत्य असण्याची शक्यता जादा आहे। काय होतं आहे की मये मतदारसंघ जरा बाजूला पडत असल्यामुळे आणि तिथे जे आमदार मिळाले कुठल्याही पक्षाला होते ते तेवढे ताकदवार म्हणजे आक्रमक नव्हते। आज गोष्ट अशी झाली आहे की कुठलाही एखादा जेव्हा निधी असतो तो ताकदवार मंत्री किंवा आमदार आपल्या मतदारसंघाकडे वळवतात। ही खरं म्हणजे काँग्रेसची एक एक परंपरा आहे। काँग्रेसमध्ये काय व्हायचं की अनेक वर्ष निवडून येणारे जे आमदार जे नंतर मंत्री बनत असत ते आपल्या मतदारसंघामध्ये बराचसा निधी वळवत। त्यामुळे असे काही मतदारसंघ होते जे नेहमी मागे पडले। त्याच्यामध्ये एक मये मतदारसंघ आहे। दुर्दैवानं काय होतं की काँग्रेसच्या जागी आता भाजप आलेली आहे आणि भाजप येऊनही या मतदारसंघात फरक पडलेला नाही आहे। हे एक मोठं दुर्दैव आहे। केवळ आमदार ताकदवार नसले म्हणून निधी तिथं वळवता येतो का? हा जर आपण एक ढोबळमानाने जर विकासाचा एक जर संपूर्ण आलेख घेतला तर ही चुकीची प्रथा आहे। आपली जी काही आता विकासाची जी काही वेगवेगळ्या ज्या डेमोक्रेसीमधल्या जे काही पायऱ्या आहेत, पंचायत आहे, त्यानंतर आपल्याकडं त्याच्यावरची जी बॉडी म्हणतात जिल्हा पंचायत आहे, त्याच्यावरती विधानसभा आहे, म्हणजे अशा तऱ्हेच्या विकासाच्या योजना ना खालपर्यंत वर आल्या पाहिजे। विशेषतः पंचायतीमध्ये आपल्या भागाचा विकास आराखडा तयार झाला पाहिजे, तो जिल्हा पंचायतीमध्ये गेला पाहिजे। त्याच्यानंतर जिल्हा पातळीवरती वेगवेगळ्या संस्था किंवा वेगवेगळे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी या या योजनेवरती चर्चा करून तो वरती नेला पाहिजे। त्यानुसार निधी वेगवेगळ्या ठिकाणी गेला पाहिजे। विकासाचा अनुशेष मला खात्रीनं मी सांगू शकतो मये मतदारसंघात इतक्या वर्षात निर्माण झालेला आहे, आणि त्याच्याकडे पाहावं कसं, हा प्रश्न सुटावा कसा, याकडे भाजपचंही दुर्लक्ष झालेलं आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल। त्यामुळे लोकांना आंदोलन करावं लागतात, लोक आपल्याच पक्षाच्या मुख्यमंत्र्यांना नेत्यांना जाब विचारतात। मला वाटतं हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे। विषय एवढ्यासाठी महत्त्वाचा कारण आता तुम्ही विकास विकास जो म्हणताना आपण म्हणतो ना, या मतदारसंघात मुख्यमंत्र्यांनी म्हटलं बरोबर या मतदारसंघात 200 कोटी रुपयाचा निधी वळवण्यात आला। अरे पण आहे कुठं? लोकांना तो निधी दिसत का नाहीये? त्यामुळे वरवर जे काही विकासाचे जे काही इमले सरकार मानते ना, तो त्या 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 विकासावर आता चर्चा होणं महत्त्वाची आहे। विकास कसला आहे तर स्वयंपोषक विकास लोकांना हवा आहे, लोकांना रोजगार हवा आहे, लोकांना त्या भागात वेगवेगळ्या सुविधा हव्या आहेत, पायाभूत प्रकल्प तिकडे आले पाहिजेत, आणि लोकांना पुन्हा शहरामध्ये येता कामा नये। काय होतं की सगळं शहरांमध्ये आज विकासाचा जो काही पैसा आहे तो शहरांमध्ये वळवला जात असल्यामुळे या भागातील लोक गाव सोडून आता शहरात येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, आणि त्यामुळे शहरात येऊन त्यांना चांगली घरं मिळत आहेत का, रोजगार चांगले मिळतात काय, तसंही नाही आहे। कारण पूर्णतः वशिलेबाजीनं आपल्या विकासाचा जो काय आराखडा आहे, विकासाचे जे काही योजना आहेत ना, त्या संपूर्ण वशिलेबाजीनं पोखरल्या गेलेल्या आहेत। आणि मला वाटतं गोव्या पुढचं संकट तर हेच आहे। अजूनही जर ग्रामीण भागातील माणूस जर हताश आणि केविलवाणा जर राहिलेला असेल आणि कुठलंही सरकार येऊन जर त्याच्या एकूण परिस्थितीत जर फरक पडत नाही ना, तर ती अत्यंत वाईट दुर्दैवाची गोष्ट आहे, असं मला खेदानं नमूद करावं लागतं।